या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। आमदार निलेश राणेंनी भाजपचे नगराध्यक्षांना पुन्हा एकदा इशारा दिलाय। शेवटच्या टप्प्यात सगळं बाहेर काढणार असल्याचं ते म्हणाले। वेंगुर्ले तालुक्यातील शिरोडा ताज प्रकल्पाबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी मोठी घोषणा केली आहे। ताज प्रकल्पासाठी लागणारी पर्यावरण विभागाची परवानगी मिळाली आहे। यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिला 5 स्टारचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी वेंगुर्ल्यात दिली आहे। वैभव नाईकांनी आमदार निलेश राणेंबाबत तक्रार केली होती। याबाबत निलेश राणेंना विचारलं असता वैभव नाईकांना जेलसी असल्याचं ते म्हणाले। वेंगुर्ला शहरातील सेंट लूस हॉस्पिटल नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे। गेल्या 3 दिवसात केलेल्या पाठपुराव्यानंतर त्याची फायनल ऑर्डर आणण्याचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। ठाकरे सेनेच्या पारंपरिक मतदाराला कणकवलीतील शहर विकास आघाडी मान्य आहे का? एकाच जिल्ह्यामध्ये तुम्ही 2 भूमिका कशा घेऊ शकतात? ठाकरेंच्या शिवसेनेला एकतरी राणे हवेच असल्याचा टोलाही पालकमंत्री नितेश राणेंनी लगावलाय। समीर नलावडे यांच्या घराच्या ॲड्रेसवर मुस्लिम मतदार सापडलेत। ते बोगस आहेत की ते कुठून आलेत त्याचा सवाल आम्ही निवडणूक आयोगाला विचारलाय। भाजपाला कधी मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देत नाही, मात्र त्यांना मुस्लिम मतं कशी काय चालतात असा थेट सवाल निलेश राणे यांनी केलाय। भारत माता की जय म्हणणारे राष्ट्रभक्त मुसलमान आमच्या सोबत आहेत असं वक्तव्य मंत्री नितेश राणे यांनी केलंय। समीर नलावडे यांच्या वक्तव्याला आमचे पदाधिकारी उत्तर देतील, मात्र नारायण राणे यांच्या बंगल्याला आग घातली होती त्यात आरोपी कोण होते? नंतर ते नगराध्यक्षही झाले असं प्रत्युत्तर शिंदे शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार राजन तेली यांनी दिलंय। कणकवली शहर विकास आघाडीला निलेश राणे यांनी पाठिंबा दिल्यानंतर समीर नलावडे यांनी प्रत्युत्तर दिलंय। फोटो कचऱ्यात फेकलेल्या पारकरांचा प्रचार निलेश राणे करतात असा टोलाही त्यांनी लगावलाय। झी सिनेमा सारखे अवॉर्ड वेंगुर्ल्यामध्ये पुढील काळात होणार आहेत, त्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होऊन जिल्ह्याचं अर्थकारण बदलून जाईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणेंनी वेंगुर्ल्यात व्यक्त केलाय। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रमुख संजू परब यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधलाय। सावंतवाडी वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकांचा आढावा त्यांनी घेतला। यावेळी त्यांनी प्रभागनिहाय स्थिती, प्रचाराचा वेग आणि नागरिकांचा प्रतिसाद याबाबत सविस्तर माहिती जाणून घेतली आहे। माझगाव परिसरात सकाळी 6 सीटर चालक पेडणेकर यांच्या वाहनाला गवेरड्यानं जोरदार धडक दिल्याची घटना घडली। या अपघातात मोठी हानी झाली नसली तरी वाहनाचं नुकसान झालंय। मालवणमध्ये देखील निलेश राणे यांनी वैभव नाईक यांना घेऊन शहर विकास आघाडी का केली नाही असा सवाल भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी केलाय। भाजपवाले कायमच स्वबळाची भाषा करत राहिले, त्यामुळे आता निलेश राणेंना टार्गेट करणार असाल तर आम्ही ऐकणार नाही असा इशारा माजी आमदार राजन तेली यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषदेत दिलाय। मालवण राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांनी या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम कार्यालयाची तोडफोड केली होती। नुकसान केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यातून वैभव नाईक आणि हरी खोबरेकर यांची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे। आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीसाठी कंबर कसली आहे। शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी त्यांनी कॉर्नर बैठकांवर भर दिलाय। कुसूर पिंपळवाडी इथं रिक्षाचा टायर फुटून झालेल्या अपघातात 4 जण किरकोळ जखमी झाले। जखमींना तात्काळ वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले। सर्वांची प्रकृती स्थिर आहे। सावंतवाडी शहरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजपच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवराज्ञी श्रीधराचे भोसले यांनी झंझावती प्रचारास सुरुवात केली आहे। भाजपचे उमेदवार आनंद नेवगे आणि मोहिनी मडगावकर यांच्या समवेत त्यांनी घरोघरी प्रचार केलाय। भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरब आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्लेच्या मैदानात उतरत प्रभागात उमेदवारांच्या प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधलाय। मालवणात भाजप आणि शिंदे शिवसेना पक्षाकडून एलईडी पर्सिन मासेमारी करणाऱ्यांना उमेदवारी दिली, तेच दोन्ही पक्षांना निवडणुकीसाठी आर्थिक मदत करतायत असा आरोप करत अशा उमेदवारांना मच्छीमारांनी घरी बसवावं असं मच्छीमार नेते बाबी जोगी यांनी सांगितलंय। सावंतवाडी शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे। घरोघरी जात त्यांनी प्रचारावर भर दिलाय। शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबा कुडतरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांचा प्रचार सुरू आहे। उंबर्डे येथील ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराच्या न्यासामध्ये गावातील 12 वाड्यांमधून प्रत्येकी एक अशा 12 नवीन सदस्यांचा समावेश करण्याचा निर्णय सहाय्यक धर्मादाय आयुक्त कोल्हापूर यांनी दिलाय, अशी माहिती ग्रामस्थ परशुराम शिरसाट यांनी वैभववाडीत दिली आहे।
ओंकाररावजी खाजणवाडकर यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय। ते भाजपचे देवगडचे किंजवडे जिल्हा परिषद गटप्रमुख होते। सावंतवाडीची संस्कृती जपण्याचं काम माजी नगरसेवक शिवसेना उमेदवार बाबू कुडतरकर यांनी केलंय। ठाकरे शिवसेनेच्या संपर्क कार्यालयात जात त्यांनी जुने मित्र रुपेश रावळ यांची भेट घेतली। त्यांनीही स्वागत करत राजकारणापलीकडच्या मैत्रीचं दर्शन घडवून दिलं। ई पीक पाहणी नोंदणीस 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे। पीक पाहणी नोंदणी करण्यासाठी तहसीलदार पवार यांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय।